चालू आहे बाकी. गोळ्या सुना आंधळा आहे काय काम चाललंय दादाचं तुला दिसत नाही का? मेज उत्तर तुम्ही नीट पण देऊ शकता आता. दादा काय चाललंय म्हणजे दादा त्याला दिसत नाही का आता? आता प्रेमात विचारला. दादाने घातला चष्मा पण त्यांनी कुठे चष्मा घातलाय? दादा काय करतोय दादा तुम्ही बी काय नीट बोलायचं नीट बोलायचं म्हणजे असं उदटपणाने बोलायची पद याला उदट म्हणते. दादा काय चाललंय दादा कर राहिला काम ठीक आहे मग एवढ्या उदटपणाने. बरं तुम्ही आले का? आलो आलो तिच्याही बरी आहे ना? हा थोडं ठीक वाटतं बरं वाटतं थोडं वाटत काय जास्त नाही तिला काही बघू आता जास्त तब्येत बिघडली तर मजा येईल. परत पाहिलं ना परत आहे ना तिचं लक्ष द्यायला जावंच लागेल. बघितलं मी तिथं काय सिच्युएशन आहे पाहिले मी. काय वाटत तुला काय आहे तिथं जरा आहे थोडस झालं असं का वाटलं तर जावंच लागल परत तिला सोडावंच लागल परत. ती पाय ना मग मायर म्हटलं मग आईचं आवरायला जायलाच लागत. सासर सासरे इकडे तरफडून गेले तरी चालत पण आई महत्वाची उदडपणात म्हणजे अरे ती इथं तशी वागायची बोलायचं आता नीट काय बोलायचं पद्धत काय बोलायची तुमच्या वाली. नाही नाही तू तिच्याच पद्धत. अरे नाही नाही पण मी काम तू तू तिच्याच पद्धतीवर आलो ना मग तिच्याच पद्धतीवर आहे ना का नाही तिच्याच पद्धतीवर म्हणजे म्हणजे माझ्या असं वाटतं मला का तू तिने तिला सोडा माझ्यासोबत बोला तुम्ही तिला तर कवच सोडलं तिचा विषय सोडा तिला काहीच बोलू नका. मी नाही बोलत मला बोला काय ना माझ्यासोबत बोला तुम्ही. बरं तू अशी बोलतो बोल काय म्हणायचं बोलता तुम्ही बोला. मी जे बोलतो ते मला बोला बोला तिला बोलायची काही गरजच नाही मला. ती जशी जाती ना माहेरी मला काही घेणं नाही देणं नाही. आपण ठीक आहे जाती आठवण येते माहेरची येते ना बरोबर तिला येते तिच्या आईची आठवण तुम्हाला तुमच्या आई बापाची आठवण आहे का? इथंच आहे ना. तुला दोन तीन दिवस झाले माहेर जाऊन तिच्या माहेरी दोन तीन दिवस झाले. दोन तीन दिवस तू तर दोनच दिवस झाले फक्त दोन दिवस थोडे झाले का दोन रात्र तू घर बघितलं मी काय चालू ते बरोबर. हा तू तिच्या तिच्या पदरा आड बोलायला लागला असं वाटायला लागलं. तिच्या पदराला धरून बोलू नको बाप आहे मी जाला आलं का लक्षात मी ना बाप आहे तर मग काय उपकार उपकाराची भाषा मला उपकाराची भाषा मला करू नको. तुला आता सांगतो जन्म द्यायचं काम आमचं आहे कर्तव्य काम तुमचं राहतं पुढच्या कामी तुम्ही करायचे. जन्म दिला फक्त ते सोडून दिला का? जन्म दिला नाही इस्टेट कमून ठेवली. आज ही कोटीची इस्टेट ही कोणाची आहे कोणाची आहे उद्या तुमचीच होणार आहे. मला औस आली का जास्त इड का मी मांदळलो जास्त का मी जार भाकरी खायला लागलो नाही कामं करायला लागलो. हा आणि तुम्ही बाईक घेऊन येणार त्या गाड्या गोड्या इकडे जाय तिकडे बोंबल. हा आम्ही काय हिंडायला म्हातारपणामध्ये हिंडायचं का कुणी आम्ही आणि आम्ही कोणते हिंडलो म्हातारपणा आपलं नवपणात आम्ही कोणत्या काय उड्या मारतो. हाऊस नाही केली नाही केली करतोय आमची हाऊस चालू मग करतोय आम्ही हाऊस हाऊस करायची राहते कामही तेवढ्या करायची राहत्या कामाच्या नावाने बॉम्ब बॉम्ब तुमची आणि हाऊस करायच्या नावाने झांगाटे तुम्ही आलं का बस कामच पाहिजे तुम्हाला बोलायला. बस बस तू मला बंद कर तिचं तोंड बंद कर तिचं सोडलं बोलायचं बायको ती मायवाली असेल तुम्ही बायको बोला तुम्ही काय ते गेली तीन तांगड्या उडीत मला काय करतोय तांगड्या उडत गेली काय बोलू राहिला काय करायचं तुला बोलायचे रस्त्यावर पडलं का ती असं बोलायला रस्त्यावर पडलं तिकडे बाहेर पडू मला काय करतो सोबत कसं बोलता तू नसली म्हणजे कसं बोलता म्हणजे असं कसे बोलते काय बोललो तिला वाईट बोललो काय पडेल का ती असं बोलायचं तिला ती काय बोलून राहिली मग फटाफट फुटण्यासारखी बोलून राहिली मग एवढा अधिकार तिला शोभत का तुम्ही बोलता तसं ती बी बोलल काय बाईंनी काय बोलायचंच नाही बाहेर बॉम्ब मारित राहाय घरात रस्त्यावर पडेल का बाहेर बॉम्ब मारायला येडी बीड दिसते का तुम्हाला मला काय माहिती येडी का शहाणी तुला माहिती ती तुला तुला चांगलं माहिती ती येडी माहिती म्हणून बोलतोय मी मग आपल्या गावामध्ये भांडण करत फिरायचं याला नाही त्याला उदटपणाने बोलायचं मी काय बोलत मी गावात काही बोलत तुला काय येडे का मग लोक लोक काही सांगतील तुला मग लोक येडे मला सांगायला गावातले लोक आता येताना मला बोलायला लागले काय म्हणायला लागले तुला दादा असा बोलायला लागला गावातल्या लोकांना बुराई करायला लागला नावं ठेवायला लागला तुला असेच कपडे घालते तशी घालते गावातले लोक घरातल्या गोष्टी घरात ठेवायच्या ना बाहेर का पसरावची गरज आहे का कुठं मी काय बायकोचं बाहेर घेतो बायकोचं घेऊन बाहेर नाही गेलो माहिती सुन अशी माहिती लोक सांगता गावातले ते येडे का अरे लोक कसे माहिती सरपंचापासून सांगायला लागले लोक मला मग तुला लागले लोक सांगायला मला काय कोणी म्हणा तुलाच सांगायला लागले लोक आम्ही येडे आम्ही ऐकलं ते
आणि गावातले लोक शाने हो नाही तुम्ही नाही येडे तुम्ही शाने ना आम्ही येडे जाऊ द्या त्यांना ना माझं दुःखच लागत हा दुःखच लागत मला बरोबर ह बोलाव काय पण काय अक्कल आहे काय बायको देखत बापाला बोलू राहिला तू त्यांची ना करतात तसं काय करू लागत काय केलं तुला काय डाव दिले का तुला डाव दिले म्या डाव दिले का तुम्हाला दोघायला म्या मग काय करते म्हणजे तू काय बोलू राहिलाय डाव दिले दोघायला म्या म्हणजे असं कोणती पद्धत आहे बोलायची तुम्ही पद्धत म्हणजे काय तिच्याची काय तिला काय लाडणार म्हणू काय तिच्या तोंडात घास घालू काय केलं तरी बोलायचं नाही केलं तरी बोलायचं नाही तिच्या तोंडात घास घालू काय मग मी करतो ना त्या तोंडात काय तोंडात घास घालू हातात ठेव मला काय करायचं त्याच्याशी तू ऐकू तुला जशी वागाय तशी वागो आम्हाला काय सांगतो काय करायचं ते चालणार नाही तिकडे बाहेर तारफड तुम्ही जाऊन काय करत तिकडे माझ्या वाल पण आहे तुझं वाल आहे ना जाऊ मी करीन नाव तुझं अजून तुझा नाही अजून अजून जमिनी माझ्या बापाच्या नावावर असल मुलगा तो मला काय करायचं नाही त्या मुलाशी पण नाही सुनाची घेण मला कस काय नाही घेणं मला अनाथ आश्रमला देऊन टाकेल सगळी आश्रम काय गरज नाही मला जे मुलं बापाला बोलायचे ना त्यांची गरज नाही राहिली आपल्याला बाप बोलत चालेल बापाचा शब्द चालेल कस काय चालेल माझ्या पुढे तू वट करून बोलू नको मी वट नका करू हे तुझ्या हातात दा आहे ना आपल्या पुढे चालणार नाही मग तुम्ही पण शांती घ्या मी शांतीच आहे मी शांतच बोललो आतापर्यंत आतापर्यंत शांत होतो याच्यानंतर शांत राहणार तुम्हाला काय फुकाड भाकरी खायच्या घेऊन निंडायचं काय बापाची चवते काय हे दूध काढा कचरे घाला अमु करा वाव राहिली मोटरी चालू करा आम्ही नाही करते काय केलं तो काय करू राहिलो तिसरा दिवस उगला तुला तीन दिवस नाही चालले काय डोकं लावायच्या बापाशी डोकं काय लावतो मग आम्हाला काय डोकं लावलं तुमच्याशी मी मला काम करू राहिले हळूहळू उडा लागली हा मग तिच्या उडा लागली का बायकोचा काय तिला त्याची दाय आली पाय कशी घालत असं ती पाय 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 हॅलो आता कसं वाटायला लागलं तिला बरं वाटायला लागलं ना है सासरा बोलत होता पोऱ्या बोलत होता तवा कशी हा करायची आणि आता सासऱ्याला तोंड वाकडे नका करू जरा नीट नीट बघा चांगलं तिच्या तिकडे घेऊन जाय काय तिकडे घेऊन जाय तिला ठेवाल इथं ठेवाल घरात तिला सुद्धा नाही ठेवणार मी तुम्ही कोणत्या कायदे नीड राहते मला ते पाहायचं कोणत्या कायदा लाय तू चाल आता सांगतो माझ्या पुढे नाटक चालणार नाही दिवसभर टोमणे मारायचे डोकं लावायचं एवढं जमतं त्यांना फक्त काय कर राहिली ती काय येत तिला काय येत म्हणजे काय येत नाही तिला तिकडे काय कोण सांभाळते ना माय बाई कुकडे गेली माय बाई कुकडे तुमची बाई कोण माझी कोण माझी तर जन्म दिला तुझी आई आहे मग ती काय करते घरात ती आहे म्हणून तर ती आहे नाही ते काय हिच्यात हिच्यात काय धमक आहे काय धमक हिच्या संसार करायची करून दाखव हे काम कर सगळं पुरवतो महिनाभर बाहेर राहून दाखव मला मग राहून दाखव बाहेर तो सगळं पार किराण्या बसून तुला एक महिन्याचं पुरी तो एक महिना तू किती कमवून आणतो मला दाखव मग तुला कळेल बाप काय चीज आहे आज नाही आज तू वापस ये ना ताईटपणाने बोलतो ना फक्त 15 दिवस नाही 8 दिवस बाहेर जाऊन राहून पाय तू काय जीवन हे कळेल तुला बाहेर आकडेल तिकडेल कपडे घालायचे वाकडेल तिकडे वाय सांग हिंडायचे मला नाही आवडत समजा का तुला काही तुम्ही नाही फिरला का जवानीत जिंदगीत वावर सोडून बाहेर नाही हिंडलो कधी मोटर आडला सुद्धा अजून नीट माहित नाही माहिती का शिकवायला लागले तुम्हाला काय शिकतो तुम्ही शिकायच्या लायकीचे असत तर शिकवील तुम्हाला ना कोण शिकत काय तुम्ही असे शब्द कशाला बोलताय तुम्ही काय शिकवाय आमच्याशी नीट बोला म्हटलं आमच्याशी आम्ही नीटच बोलतोय तुमच्याशी काय बोल आलोक नाही तेव्हापासून सुरू झाले तर सुरू झाले डायरेक्ट का शांत आहे मी ऐकून घेते म्हणजे आले माझ्यावरती लगेच असं ना तरी शांत नाही तू काय मला काय काय खाशील का मग माझ्याबद्दल बोलायचं आणि मी तुमच्याबद्दल बोलते का इकडे तिकडे बोलत राहता सगळ्यांकडे विचारा त्यांना सगळ्या गाववाल्यांनी सांगितलं करून राहिलं माने माझ्या सुनबाईने हेच कपडे घातले तेच कपडे घातले तिला डोंगलेच तोडता येतील तिला हेच करता येत नाही आपण उद्या आणि मग ते लोक सांगतील कोण कोणाला काय बोललं ते इथे नका बघू तुम्ही कशाला घरातलं तर घरातच ठेवायचं ना बाहेर कशाचं नाही आवरत त्यांचं चार ठिकाणी बोलायची सवय काय काय आवरत नाही तू जाय जाऊ दे हा जे झालं ते झालं जा लागा उद्या गलवा
आले ना, जा परत जा, बरं वाटलं नाही परत मग तू तर म्हणा ना बरं वाटलं परत जातो तिच्याकडं, मग जेव्हा वाटल तेव्हा जाईल ना, जाय जा असं कस काय म्हणतो, आपली परमिशन घ्यायची नाही, काय त्याला परमिशन घेईल, काय घेऊ नको परमिशन, जाय काय तू वाचून मा राहिले नाही, मा वाचून मा वाचून तू राहा, तुझी परमिशन घ्यायची नाही गरज आहे, मग जाय ना, नवरा आहे त्याची परमिशन घेईल मी, घे त्याची परमिशन, चला निघा, नवऱ्याची परमिशन घ्यायला लागली, आता सांगतो दादा नीट बोला जरा, जा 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 द्या तुम्ही, जा लागा उद्या का लागा तुमच्या, आता तुम्हाला आता मी बराबर करतो, तुम्ही कसे पाहतो तुमच्या, आता तुमच्या किमती लय वाढल्या.